पिंपरी चिंचवडमध्ये तृतीयपंथीयांची दादागिरी पाहायला मिळाली। भर रस्त्यात वाहन चालकाला त्यांनी बेदम मारहाण केली, पैसे दिले नाहीत आणि त्यामुळे तृतीयपंथीयांनी ही मारहाण केली। तृतीयपंथीयांची दादागिरी करून पैसे वसुली केली जाते। पिंपरी चिंचवडमध्ये असाच एक धक्कादायक प्रकार समोर आलेला आहे। वाकड परिसरामध्ये तृतीयपंथीयांनी वाहन चालकाला थांबवून त्याच्याकडे पैशाची मागणी केली, मात्र पैसे न दिल्यामुळे त्याला मारहाण झालेली आहे।